शहर की ताजा खबरें देखने के लिए इनबीसीएन न्यूज को यूट्यूब पर लाइक करें, सब्सक्राइब करें, साथ ही बेल आइकन दबाना ना भूलें। वर्धा जिले के पालक मंत्री सुनील केदार आरवी विधानसभा क्षेत्र के पूर्व विधायक अमर काले के साथ 11 बजे तक तहसील कार्यालय में पहुंचकर किसानों के बीज कर्जे का जायजा लेने पहुंचे। इस बीच उन्होंने कारंजा तहसील के समस्त बैंक शाखा के व्यवस्थापकों को बुलाकर पीक कर्ज आवंटन का जायजा लिया और बैंक अधिकारियों को सूचित किया कि कोई भी किसान बिना पीक कर्ज का नहीं रहना चाहिए। यही प्राथमिकता को लेकर रात के 12 बजे करीब बैठक लेकर सभी अधिकारियों को किसानों के प्रति आदर भाव रखकर काम करने का भी आदेश दिया। पात्र घ्यायला मिळालंच पाहिजे। कोणी शेतकरी पीक कर्जापासून वंचित राहिला नाही पाहिजे हा दारिद्र्य शासन उपक्रम। इस बैठक में उनके साथ आज विधानसभा क्षेत्र के पूर्व आमदार अमर काले भी मौजूद थे। पूरे जिले का दौरा कर कारंजा तहसील में देर रात तक उन्होंने बैठक ली। इस बैठक में कारंजा तहसील के तहसीलदार सचिन कुमावत भी मौजूद थे। इसके पहले पालक मंत्री का ताफा कारंजा तहसील के प्रवेश द्वार पर पहुंचते ही आशा स्वयं सेविका ने उनके प्रति अनादर भाव रखने वाले कारंजा तहसील के तहसीलदार सचिन कुमावत के प्रति रोष व्यक्त करते हुए ज्ञापन सौंपा और अपनी आपबीती कथन की। साथ ही कारंजा नगर पंचायत की मुख्याधिकारी के रवैये प्रति रोष भी व्यक्त। इस समय पूर्व आमदार अमर काले ने कारंजा तहसील के विविध समस्याओं का निपटारा करने का भी पालक मंत्री को निवेदन किया। कारंजा दौरे के पूर्व पालक मंत्री ने आरवी शहर में अमर काले के नेतृत्व में आरवी शहरवासियों की भी तथा व्यापारियों की भी समस्याओं का जायजा लिया। उसके बाद आष्टी शहर का दौरा करते हुए कारंजा पहुँचे। आज सकाळी 9:15 पासून त्यांनी दौरा चालू केला तर जवळपास हिंगणघाट, वर्धा, पुलगाव, आरवी या जिल्ह्यातल्या चारही मतदारसंघामध्ये बँकांना जाऊन भेटी देणं आणि तहसीलदाराला भी जाऊन भेटी देणं आणि त्या माध्यमातून पीक कर्जाची सध्या काय स्टेटस आहे, पीक कर्जाची परिस्थिती काय आहे, किती लोकांना भेटलं, किती लोकांना नाही भेटलं, ज्यांना नाही भेटलं त्यांना का नाही भेटलं, नसेल भेटलं तर लवकरात लवकर त्यांना कसं देता येईल, या सर्व गोष्टींचा आढावा घेण्याकरता आजचा त्यांचा विशेषतः हा दौरा होता आणि अतिशय समाधानकारक अशी चर्चा माझ्या आपल्या एकूण तालुक्यामध्ये झाली आणि अतिशय पॉझिटिव्ह पद्धतीनं या संदर्भामध्ये पुढच्या काळामध्ये सुद्धा कर्ज वाटपाची प्रोसेस पूर्ण होईल। काही शासन स्तराचे प्रश्न आहेत ते सुद्धा लवकरात लवकर मार्गी लागेल असं त्यांनी या ठिकाणी सांगितलं आणि निश्चितच त्या माध्यमातून शेतकऱ्यांना एक मोठा दिलासा मिळेल अशी मी अपेक्षा आहे। आपल्या आर्वी विधानसभेचं पालकत्व स्वीकारलेले माजी आमदार अमरबाबू काळे हे आपल्याशी बोलले। यांचा आम्ही धन्यवाद देतो। कारंजा तहसील परिसर के आवार में खड़े हैं। रात के 10 बजे का टाइम हो चुका है लेकिन यहाँ खड़े रहने का कारण ये है कि वर्धा जिले के पालक मंत्री का दौरा नियोजित है ऐसा कहा जा रहा है। वह अपना पूर्व नियोजित दौरा वर्धा जिले का समुद्रपुर से लेते हुए हिंगणघाट, देवळी, आरवी, आष्टी और आखिरी में कारंजा में आने वाले हैं। इस आढ़ावा दौरे में वो कारंजा तालुका की समस्याओं का आढ़ावा लेंगे। इसमें वह किसानों की समस्या, पिक कर्ज की समस्या, बैंकर्स की समस्या और कुछ लोग भी यहाँ मौजूद है जो अपनी अपनी समस्याएं लेके आए हुए हैं। वह राह देख रहे हैं कि पालक मंत्री आएंगे और हम उनके पास में अपनी गुहार लेके जाएंगे। ऐसे ही कुछ लोग यहाँ मौजूद है कारंजा तहसील के आवार में। हम उनसे बात करते हैं कि उनका क्या कहना है। वर्धा जिल्ह्याचे पालकमंत्री श्री सुनील बाबू केदार यांचा दौरा असल्याने ते तहसील कार्यालयात येणार आहेत। काही आशा वर्कर्स आहे इथे, त्यांना भेटण्याकरता व त्यांच्या काही समस्या आहेत, तक्रारी आहेत, त्या त्यांच्यासमोर मांडणार आहेत। आपल्यासोबत आशा वर्कर्स आहेत, आपण त्यांना विचारू की त्यांचं काय म्हणणं आहे। मी वैशाली श्रावण टिपले, आशा वर्कर, सारवाडी PSC। माझी आमची मागणी आहे की आम्हाला ते COVID-19 सर्वेसाठी नगरपंचायतमधून आम्हाला पत्र आलं होतं की तुम्ही इथे या म्हणून आम्हाला भेटायला। आम्ही तिथे भेटायला गेल्यानंतर शिव मॅडमनी आमच्यासोबत, आम्ही त्यांना म्हटलं का आम्हाला इथे कायसाठी बोलावलं, शिव मॅडमनी आम्हाला सांगितलं म्हणजे शिव मॅडम आम्हाला भेटल्याच नाही। आम्ही त्यांची मीटिंग सुरू असताना आम्ही त्यांना 1.5 तास आम्ही त्यांची वाट पाहिली तरी आम्हाला शिव मॅडमनी म्हटलं का त्यांची मीटिंग संपल्यानंतर आम्ही त्यांना म्हटलं का मॅडम आम्हाला तुमच्याशी भेटायचं आहे। मॅडमनी म्हटलं का आम्हाला मला तुमच्याशी भेटायला वेळ नाही आहे,
आम्ही म्हटलं आम्हाला निवेदन द्यायचं आहे मॅडम आणि आम्हाला 2-5 मिनिट तुमच्याशी चर्चा करायची आहे. मॅडम म्हणे आम्हाला वेळ नाही, तुम्ही तहसील कार्यालयामध्ये या म्हणे. आम्ही तहसील कार्यालयामध्ये आल्या आम्हाला तिथे बोलवलं. तहसीलदार साहेब आणि शिव मॅडम ते आतमध्ये होत्या. आम्ही फक्त आमची मागणी एवढीच होती का आम्हाला तुम्ही जे COVID-19 सर्वे करायला लावत आहे तर ते आम्हाला सामुग्री द्या. म्हणजे आमची साधीच मागणी होती का आम्हाला सामुग्री म्हणजे हे काय सॅनिटायझर द्या, मास्क द्या आणि हँडग्लोव्ह द्या. तर आमची काही न ऐकता त्यांनी आम्हाला अपमानास्पद, तहसीलदारांनी आम्हाला अपमानास्पद वागणूक दिली आणि खूप ऊंच्या आवाजामध्ये आमच्यासोबत असे वागणूक याच्याबद्दल आम्हाला खूप ऊंच्या आवाजामध्ये बोलले ते. आम्हाला सर्व आशांना तिथून लढून आम्हाला हाकल्याचा त्यांनी प्रयत्न केला. आम्ही COVID-19 सर्वे करण्याबाबत आम्ही उत्सुकच होतो, पण जे आहे आमचं तहसीलदार साहेबांनी आम्हाला तिथे गेल्याच्यानंतर खूप आम्हाला अपमानास्पद बोलण्यासाठी इतकं काही केलं, अपमानास्पदच आम्हाला बोलले ते. त्याच्यानंतर आम्ही थांबलो, खूप वेळपर्यंत थांबलो आणि एकदम असं बाहेर निघायसाठी आम्ही बाहेर निघायला लागलो तेव्हा ते म्हणत होते, ओ हॅलो आम्ही माझं बोलणं व्हायचंच आहे, तुम्ही निघालाय का झरं झरं. म्हणजे आमच्या आशांना जे काही बोलले ते पूर्ण सगळ्यांच्या डोळ्यातून तेव्हा पाणी पडलं का. आम्ही आशा वर्कर एवढं आम्ही बा कार्यरत आमच्या कार्यक्षेत्रामध्ये आम्ही एवढं काम करतो आमच्या आशा, तर त्यांनी आमचा म्हणजे काहीच हे ठेवलेलं नाही आहे. आणि पुन्हा ते आम्हाला म्हणाले का तुम्ही जे सामुग्री घ्यायची आहे तुम्ही स्वतः तुमच्या खर्चाने घ्या. आम्ही सांगा आम्ही जर खर्चाने घेतलं तर आम्ही काय कामाच्या मोबदल्यावर आहे, आम्ही काही वेतनावर आहे का मानधनावर आहे. असे तहसीलदार साहेब आमच्याशी अपमानास्पद बोलूनशी नाही त्यांनी आम्हाला अशी वागणूक दिली का. त्यांना महिलासुद्धा कळलं नाही का ह्या महिला आपण काय बोलत आहे का, महिलांशी आपण कशाप्रकारे संवाद साधत आहे. या आमच्याशी तहसीलदारांनी खूपच अपमानास्पद आम्हाला तिथून रडून सर्व आशांना रडून सोडलं का तुम्ही स्वतः पैशांनी विकत घ्या, नाही देत तुम्ही नाही दिलं तर माझं काय कराल. ह्या भाषेमध्ये सुद्धा आम्हाला त्यांनी अशी अपमानास्पद वागणूक दिली. आणि मी कोण तर हे आहे कोविडच्या सर्वेक्षणामध्ये सर्वात चांगलं काम घरोघरी जाऊन विचारपूस करून महामारीला लढण्याचं काय लक्षणं असतात, काय काळजी घ्यायला पाहिजे, कसं राहायला पाहिजे याची इत्थंभूत माहिती देणाऱ्या आशा वर्कर्स, परंतु त्यांना वागणूक चांगली दिली जात नाही ह्या आहेत त्यांच्या समस्या. या आपल्यासोबत अनिल चव्हाण ही उपस्थित आहे, आपण त्यांचंही मनोगत यावेळेला जाणून घेऊ. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाअंतर्गत चालणारी CITU सेंट्रल ट्रेड ऑफ इंडिया ही संस्था आहे, संघटन आहे. त्या संघटनेअंतर्गत आशा ही काम करतात, घरोघरी जाऊन ते सर्वे करतात. परंतु असं असताना त्या आपल्या मागण्या आपल्या रळगाऱ्यानं घेऊन त्या शिवबाई मॅडमकडे गेले असता शिव मॅडम मी त्यांना अपमानास्पद वागणूक देऊन 1.5 तास त्यांना तिथे तटस्थ बसून ठेवलं. त्यानंतर 5 मिनिटाचा टाईमसुद्धा त्या देऊ शकलेलं नाही. असं असताना त्यांना सर्वांना घेऊन तहसील कार्यालयामध्ये या तिथे काय आहे ते बघू इथे बोलावलं. तहसीलदार साहेबांनी त्यांचं कोणतंही म्हणणं न ऐकता त्यांना अपमानास्पद अशी वर्तणूक देऊन त्यांना बाहेर निघून जा तुम्ही असं म्हणून त्यांना डावलून दिलं, हकलून लावलं. त्याकरता आता तुम्ही पालकमंत्र्यांना या बाबीकरता भेटण्याकरता आले आहात. त्याकरता आम्ही पालकमंत्र्यांसाहेबांना आम्ही निवेदन दिलेलं आहे बाय पोस्ट, आता बाय हँड देण्याकरता आम्ही इथे जमलेलो आहोत. तर आपण पाहतोय की अशा विविध समस्यांची मागणी घेऊन तहसील कार्यालयाच्या परिसरात आता रात्रीचे 10:30 वाजलेले आहेत, तरी नागरिक पालकमंत्र्याच्या प्रतीक्षेत बसलेले आहेत. इन BCN करता कॅमेरामन सौरभसह रुपेश मस्के, कारंजा, घाडगे.